हात बाहेर घाल आणि मी पालता सांग नाही टाकाच करू गडगड केले हात बाहेर घ्या हात बाहेर किती टाकाच कसं हुई. नाही लंडन पाले अरे कितको कळतो का लंडन थोडी नाही रे होय. सारी थंडीन हात सारखं इथं थंड झालं त्याचं मग कडे आम लंडन अच्छा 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 माझीच आहे दुसरी पार्टी झाली आता होय. प्लेन चढ तू निवडताय बोलताय टाकाच कसं करतो हा? पोतून मला क्वालिटी सांग मला माझी हात बाहेर गायलो होय. टाकाच कर मी तुला हा? आणि सांगितलं आम्ही वेस्ट इंडिज जापाले वेस्ट इंडिजचा पहिले तू कितको कळतो रे हात बाहेर गेलो ना हो. हा. गरमी इथू मोठी हॉटेल मी हा. जाते असं हा. त्याचं मग कडे आम्ही कशी जापाले म्हणा अरे माझीच आहे बोलताय काय ते ती होय. बोलताली टाका तू चपला हात मला तू मुई पावता माझी हात बाहेर गेलो होय टाकाच कर हा. आई ते सांगितलं आम बॉम्बे एअरपोर्ट ए बॉम्बे एअरपोर्टच्या पहिले कितको कळतो का हात आई पड हात होय. बाहेर गेलो त्या दोन मी जाती 20,000 मास्को माझी? बाहेर काढ मला किती मास्को ती त्याची माग कडे आम्ही बुमू एअरपोर्टाचे पावले मग किती अरे बुमू